देशात गार्बेज ट्रीट करपाक म्हूण कितलेशेच प्रकल्प जाले, मात ते यशस्वी जाले नात. मात साळगांवचो प्रकल्प हो देशांतलो एक यशस्वी प्रकल्प थारला म्हूण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उलयलो. साळगांव गार्बेज ट्रीटमेंट प्रकल्पाची कॅपिटल कॉस्ट कमी करून ताचें व्हॅल्यू एडिशन केलें जाल्यार सरकारान थंय पयसो घालपाची गरज ना, अशेंय गडकरी उलयलां. गडकरी बरोबर थंय मुख्यमंत्री पर्रीकारूय आशिल्लो. वेस्ट इंटू वेल्थ याच्यातला हा यशस्वी प्रयोग मी पाहिला. अनेक प्रयोग बघितले, पण यांनी ज्या रीतीने सॅग्रिगेट केलं आहे सगळं, त्यातून बायो फर्टिलायझर तयार होतं, त्याच्यापासून जनरेटरमधून इलेक्ट्रिसिटी तयार होते. बायो फर्टिलायझरच्या बरोबर अनेक प्रकारच्या वेस्ट रिसायकलिंग होतात. यात व्हॅल्यू एडिशन आहे आणि हा प्रोजेक्ट देशातला यशस्वी प्रोजेक्ट झाला. मला बघून अतिशय आनंद झाला, कारण आतापर्यंत या क्षेत्रामधले प्रोजेक्ट्स जवळपास सक्सेस झाले नव्हते. त्यामुळे याची कॅपिटल कॉस्ट कमी करणं, इंडिजिनियस मशिनरीमध्ये आणणं आणि याच्यामध्ये अजून व्हॅल्यू एडिशन केलं तर हा पूर्ण PPP मोडमध्ये पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट व्हायबल होईल. कॉर्पोरेशन आणि राज्य यात इन्व्हेस्टमेंट करायची गरज पडणार नाही. एवढं चांगलं यातून उत्पन्न निघू शकतं आणि लोकांना रोजगार पण मिळू शकतो. मराठी माध्यमात शिकपाचो फायदो आणि इंग्लिश माध्यमाच्या लुकसाणाचेर भारतीय भाषा सुरक्षा मंचान आता जागृताय सुरू केल्या. मराठी काका म्हूण फामाद आशिल्ले अनिल गोरेन ह्या विशयाचेर उलोवप केलें. रोमन लिपीची व्यवस्था इंग्रजीसाठी करण्यात आलेली आहे, की तिची प्रचलित व्यवस्था आहे, त्याच्याने होणारा त्रास हा अपरिहार्य आहे. हा त्रास आम्ही 5 ते 15 वयातल्या मुलांना द्यायचाच का त्या त्रासापासून त्यांना वाचवायचं, हे आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला 3 प्रकारची भीती असते. इंग्रजीतून मुलगा शिकला नाही तर त्याचं पुढं कसं होईल म्हणे बऱ्याच पालकांच्या डोक्यात असतं. त्याचं पुढं कसं होईल, तर पुढं कसं होईल. चीनमधला मुलगा त्याची 10वी झाली, 12वी झाली, पदवी झाली, तोपर्यंत इंग्रजीत शिकत नाही आणि मग त्याला रिलायन्समध्ये नोकरी मिळाली तर तो 2 महिन्यात काम चलावून इंग्रजी शिकतो. आपण मनावरती एक ओझं करून घेतलेले, अनेक पालकांनी करून घेतलेले, तो ते ज्ञान मिळवण्यासाठी जे वाचणार तितकंच ज्ञान देणारा इंग्रजीतला आशय तुम्ही वाचायला बसला की त्यासाठी कमीत कमी तिप्पट किंवा चौपट वेळ लागतो. मुळात तिप्पट अक्षरे वाचावी लागतात. पुढचं शिक्षण चांगलं होण्याकरता पाया चांगला असावा लागतो. म्हणून शक्य असेल तिथपर्यंत मराठी माध्यमातच शिका. नंतर पुढचं शिक्षण सुद्धा अधिक सोपे होईल. अन्य भाषेत घेतले तरी सोपे होईल, हे पालकांना समजावून सांगा. मराठी ही ज्ञानभाषा आहेच, तुम्ही तिचा वापर ज्ञान मिळवण्यासाठी करा, हे आपण सांगायला पाहिजे. मराठी ही ज्ञानभाषा आहेच. मराठीची काही वैशिष्ट्ये आहेत. मराठी ही छोट्या शब्दांची भाषा आहे. गिव्ह एक ब्रेक.